preserve the unity, integrity, and security of the nation, and also strive hard to spread this message among my fellow countrymen. I take this pledge in the spirit of unification of my country, which was made possible by the vision and the actions of Sardar Vallabhbhai Patel. I also solemnly resolve to make my own contribution to ensure internal security of my country. जय हिंद. आज आमचे हे देशाचे सरदार वल्लभभाई पटेल यांची बर्थ एनिवर्सरी एज अ मार्क ऑफ रिस्पेक्ट आम्ही रन फॉर युनिटी ऑर्गनायज केलेली आहे आणि हो पूर्ण एक संपूर्ण वीक आम्ही राष्ट्रीय एकता वीक असं मनयता आणि हो दर वर्सा मनयता. तेतून आम्ही वेगवेगळे प्रोग्राम करता. तेतून शाळेच्या आमच्या कॉलेजींच्या भुरग्यांनी आम्ही सायबर अवेरनेस प्रोग्राम केलो. दुसरे दिसा आम्ही जे टॅक्सी पायलट्स आहात तांकां आमी रोड सेफ्टी बद्दल अवेरनेस केले. ट्री प्लांटेशन केले माझ्या स्टाफांनी पुलीस स्टेशनाचेर. आणि आज तांकां एज अ मार्क ऑफ रिस्पेक्ट आमी ही रन फॉर युनिटी करता. एकतेचें प्रतीक हे तुमी पळोवंक शकता की आज बिचोले वाठारांत आमच्या बिचोले पुलीस स्टेशनाचे स्टाफ न्हू की ट्राफीक सेल बिचोलीन तेंचो इन्स्पेक्टर तेंचे स्टाफ म्हाजे स्पेशल ब्रांच बिचोलीन तेंचे स्टाफ आणि तुमी हे पळयता आसतले की वेगवेगळ्या स्कुलांचे भुरगे कितले उत्साहान ते सामील जातले. आणि आतां आमी रन फॉर युनिटी जी रन आहा आमची 5 किलोमीटरची ती आमी आज सरदार वल्लभ भाई पटेल का जन्मदिन है. उस दौरान हमने रन फॉर यूनिटी ऑर्गेनाइज़ किया. ये नेशनल लेवल इवेंट है. पूरे देश भर ये इवेंट जारी है और हम भी इस प्रोग्राम को वी आर सेलिब्रेटिंग so that we also join the country with the people of India to celebrate the unity and integrity of India. बिचौली पोजीशन का सारा स्टाफ आज इसमें है. हाँ जी, सारे बिचौलियम पुलिस स्टेशन, स्पेशल ब्रांच और ट्रैफिक सेल इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं.